बी रेडी. लेट्स स्टार्ट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, वर्षाला 3 मोफत सिलेंडर, शेतकऱ्यांना वीज बिल माफी या गोष्टी विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरतील असे दिसते. लोकसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर विधानसभेतही धक्के बसू नयेत म्हणून केलेले हे उपाय आहेत. हे खरेच आहे. जखम पायाला अन पट्टी डोक्याला असे होऊ न देता लोकसभेला दुरावलेला मतदार जवळ करण्यासाठी नेमके काय करायचे याचा विचार महायुती सरकार करत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून लोकप्रिय घोषणांचा पाऊस पाडला जात आहे. आमचे सरकार हे देणारे सरकार आहे या वाक्यामागील दातृत्व भावनेचा विस्तार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करत आहेत. परिच्छेद. अजित पवार तसे शिस्तीचे, लोकांना खुश करण्यासाठी राज्याची तिजोरी अशी रीती करण्यासाठी ते फार आनंदाने तयार झाले असतील असे नाही. पण मरता क्या न करता क्या, शेवटी विधानसभा जिंकायची तर हे सगळे करावेच लागणार आहे. एरवी वेगळी परिस्थिती असती तर लोकांना काय सगळं फुकटच द्यायचं का असे म्हणत त्यांनी त्रागा केला असता. लाडकी बहीण सह विविध योजनांना मुख्यमंत्र्याचे नाव देण्यात आले आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की विधानसभा निवडणूक ही महायुती शिंदेच्या नेतृत्वात लढेल. आपले नेतृत्व महायुतीत अधिक मजबूत करण्यासाठी शिंदे यांची ही रणनीती दिसते. परिच्छेद. गंमत बघा कशी आहे. अर्थसंकल्प मांडला अजित पवारांनी पण त्यांचे श्रेय मिळाले एकनाथ शिंदे यांना. अर्थसंकल्पातील लोकाभिमुख घोषणांचे श्रेय अजित पवारांना देत तसे प्रोजेक्शन करणे त्यांना आणि त्यांच्या पक्षालाही जमले नाही. आजूबाजूच्या लोकांकडे तो वकूब असावा लागतो. आपल्या नेत्यांची प्रतिमा कशी उंचावत न्यायची याचे भान असलेली टीम शिंदेकडे आहे. त्यांनी एका रात्रीतून मदतीचा हात एकनाथ असे पोस्टर झळकविले आहे. एकाच वेळी अनेक आघाड्यांवर प्रसिद्धी दिली. अजित पवार त्याबाबत खूपच कच्चे वाटतात. त्यांच्या अवतीभोवतीच्या लोकांचा जादा वेळ हा इतरांचा राग करण्यात अन नकारात्मकतेत जातो. परिच्छेद. लोकसभेला प्रतिकूल परिस्थिती ही 15 पैकी 7 जागा जिंकून शिंदेंनी स्ट्राईक रेट राखला. आता एकामागून एक लोकप्रिय घोषणांचा सपाटा लावून ते मांड पक्की करत चालले आहेत. कोणालाही कधीही भेटणारा, बोलणारा अन कोणाच्याही मदतीला धावून जाणारा नेता ही त्यांची प्रतिमा त्यांच्यासाठी धावून येईल असे दिसते. शिंदेकरिता कसरत भारी आहे. मोठा भाऊ भाजपला मोठेपण देत देत स्वतः मोठे होत जाणे ही ती कसरत आहे. शिंदेचे मोठे होणे याला भाजपची कधीही हरकत नसेल पण शिंदे हे भाजपपेक्षा मोठे होण्याचा क्षण आला तर मग हलके खटके सुरू होतील. अर्थात देवेंद्र फडणवीस हे या सरकारमधील शॉक ऑब्झर्व्हर आहेत. ते तशी वेळ येऊ देणार नाहीत. फडणवीस यांची त्यांच्या पक्षातील मांड अजूनही तशीच पक्की असल्याचे परवा विधान परिषदेची नावे आली तेव्हा स्पष्ट झाले. 5 पैकी 4 जण त्यांचे अत्यंत निकटचे आहेत. राहिल्या पंकजा मुंडे तर त्यांचा आणि फडणवीस यांचा पूर्वीचा दुरावा आज अजिबात राहिलेला नाही. दुरावलेली बहीण पुन्हा लाडकी बहीण होण्याच्या मार्गावर आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतरही प्रदेश भाजपमध्ये फडणवीस यांचेच चालेल असा मेसेज पक्ष नेतृत्वाने दिला आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना बदलणार अशी चर्चा होती पण या चर्चेला अर्थ नाही. परिच्छेद. राहुल गांधी यांनी लोकसभेत मोदी सरकारवर एकच हल्लाबोल केला आहे. 1.5 तासांच्या भाषणात
त्यांनी सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडले. मोदींच्या भाषणांच्या वेळी विरोधकांनी हंगामा केला. 10 वर्षांनंतर पहिल्यांदाच विरोधकांचे जबरदस्त अस्तित्व संसदेत दिसत आहे. महाराष्ट्र विधिमंडळात मात्र तसे काही दिसत नाही. सध्या विरोधी बाकांकडे पाहून प्रश्न पडतो की केवळ 25 ते 30 दिवसांपूर्वी लोकसभेला 31 जागा मिळविणारे हेच लोक आहेत का? या विजयाने मनोबल उंचावलेले विरोधक अधिवेशनात सत्ता पक्षाला सडो की पडो करून सोडतील असे माध्यमांनी म्हटले होते. प्रत्यक्षात तसे काहीही घडताना विधिमंडळात दिसत नाही. 543 पैकी 99 आले तरी राहुल गांधी प्रचंड आक्रमक झाले आहेत. 48 पैकी 31 जागा जिंकूनही महाविकास आघाडी आक्रमक दिसत नाही. विधानसभा निवडणुकीच्या आधी सरकारला सहकार्य करून आपापल्या मतदारसंघातील कामे काढून घेण्याचा हेतू तर नाही ना? परिच्छेद सरकारची कोंडी करण्यापेक्षा विधानसभा विजयाची तयारी करण्याला विरोधकांनी प्राधान्य दिलेले दिसते. मात्र या निमित्ताने राहुल गांधींची भूमिका आणि महाविकास आघाडींची भूमिका यातील विसंगती प्रकर्षाने दिसत आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी अध्यक्षांनी नाकारलेल्या स्थगन प्रस्तावावर अदानीच्या घशात मुंबईतील जमीन घातली जात असल्याचा मुद्दा उचलला. एवढाच काय तो अपवाद, पण सरकारची कोंडी झाली कुठे? स्टॉप.